हे ती हिरी होती मरे तुझीच माती केळी किती का आहात मरे ती काय हिरी दिलेला आहे ट्रे दिलेला काहीतरी ठोकू नको ही खपाच्या आटी सांगते हे कोई मामूली विषय नहीं पण ही ठेठ आहे मरे आणि ती आमका दी आणि भेंडे लागले आणि ह्या लागला बुतूर काय काय खपयतात आमचं पट काढतात मग घे. आंबे नको नको रे बाबा योग आंबो आपलं दी मरे माका खाऊक तरी म्हाताऱ्या बरोसो टिको हा बायले एक नाही माझे चल चल जायला दुकट काढते का तो असं नाही लोकड नाही माझा मित्र तो काय ती घेतो नडा नाही आते रे परत 4 दिवस लागते मग 2 पुरे मित्र दोस्तात 50 मा हरकत नाही असं ह्यांच्याचकडे कायम येऊ मग 10 रुपये सुटत ये कोई मामूली विषय नहीं सपायला मग सगळा बस चला मोकळे झाले हडे बघूया गोलमोल हडे अरे कोण तो ह्यो असतो तो भेरो ती दाढी दी अर्धोशे नमस्कार बरा बा चल्ला बरा तुमच्या आशीर्वादान सगळा बरा तुमचा व्हिडिओ बघित असते मी हो मस्त होय सोंगट कशी जाऊन येतात बाबा अर्धोशेर सोंगट कशी ए मावश्या वास पडला त्याच्या कानाला ते काय सांगणार काय शूटिंग अर्धोशेर रे अर्धोशेर एका जादा घाल मग बाय म्हणजे पोटात किडे येता नाही हो पैसे कर पार्टी बॅग बेग भारी असा हिला मागे रे आता हा कोणतं बंद करून गेला काय ओढल्या का इतक्यात बेगीन असा आणि टेस्ट आवडले ते लोकांना चिरमुले काय खाताल्या बटाटे फायनली चिरमुले वाला इल्लो हा ह्या बाजारात आणि आम्ही आता चिरमुले घेतलो होय की भाई अरे आरड निसती बॉब मारता कोण कसा सुटला तुझा कोण कसा बलबली झाला धन्यवाद थँक्यू लवकर या हो साखरपुडा माझा आज लवकर नव्हता साकार पुढं तुझं एकदा करतेले कधी शा पिशवी कोणाची रवली पिशवी कोणाची रवली माझी आई काय माझा आता सगळा हले नाही वाजोबा थैंक यू फ्रेंड्स